मॅगी दाखवणार आहे. ती बनवायसाठी खूपच सोपी आणि मस्त आहे. तुम्हाला नक्की आवडेल. चला तर वळूया आजच्या आपल्या रेसिपी आहे मॅगी. सर्वात आधी आपण गॅस पेटून घेऊया. ही गॅस मम्माने माझी पेटून दिला आहे. हा गॅस लहान मुलाने हात नसता लावायचा गॅसला. आपण आता अर्धा ग्लास त्याच्यात पाणी ओतूया. पाणी गरम झालं तर मी मॅगी टाकणार आहे. आता यामध्ये मी वाटाणे टाकून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यात कॅरेट टाकून घेते. आता मी हलवून घेणार आहे. आता यामध्ये मी मसाला टाकणार आहे. तुम्हाला जास्त मसाला तिखट नको आहे ना, तर तुम्ही कमी मसाला टाका. मिक्स करून घेऊया मॅगी. आता ही मॅगी 2 मिनिटात शिजवून घेऊया. मॅगी शिजेपर्यंत तोपर्यंत तुम्ही बोर नाही होणार, म्हणून मी तुम्हाला एक पोएम दाखवते बोलून. लंडन ब्रिज इज फॉलिंग डाऊन, फॉलिंग डाऊन, फॉलिंग डाऊन. London Bridge is falling down. My favorite is build it up with iron bus, iron bus, iron bus. Build it up with iron bus. My favorite is. आता आपण मॅगी शिजली की नाही बघूया. ही मॅगी छानपैकी शिजलेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. हे पहा, आपली मॅगी तयार झालेली आहे. ही मॅगी आता खूप गरम आहे. थंड झाल्यावर मी खाणार आहे. यम्मी, टेस्टी. डॉक्टरांनी सांगितलंय की रोज रोज मॅगी नाही खायची. मी आता खूप दिवसानंतर खाते ही मॅगी. तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.